बिरडा झाला, पापड झाला, चिकन झाला आणि चिंबोऱ्यांचा रस्सा झाला. हे बघा मोठा आहे ना, भरलेली आहे, एकदम मोठा आहे. येडे अशी काय करतोस? मीठ मसाला खाऊ का सगळ्या हे बघा तुमची मावशी बघा, पुन्हाच एक्सरसाइज झाली तुमची वरती. ही कांबेरी हे खेकडे, ते खेकडे बोलतो ना आपण. पिली घेऊन बसली ती बघा. हा बसू द्या, झोपू द्या त्यांना आता. आपण आता इथे बघू खाली गाठ बसली बघितली. हा बघ ह्याला मी आता तुरटी फिरवली. पापड तराचं कसले पापड. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. कुठे फिरायला चालली तर माणसं बघा इकडे कसे पाय सोडून खाली बसलेत. हे बघा तुमची मावशी बघा, चांगले मांडी घालून एकदम फ्री माइंड एकदम. आता आम्ही प्रवासानंतर घरी पोहोचलोय आणि आम्ही ह्यांच्या घरी आज आलोय आणि ह्यांचे पॅट एनिमल्स बघा, हे सर्व जिवंत आहेत. अशी चालती. बापरे काढू नका मग. एक पण सुटला नाही ती तशी हे केलेली आहे, तशी चालणार नाही ती. तर चालते मी एकच त्याच्यात. आता हे कुठून आणले तुम्ही एवढे पकडून? समुद्रात समुद्रातून पकडून आणले. गाडी टाकली त्याने, अशी जाला टाकली असते. जालाला मच्छी लावली असते त्याने आणि मग ती जाला टाकून त्याच्यात ती गुंतवून आली तर ती सकाळी सोडून. आम्ही कधी अलिबागला आलो तर आम्ही ह्यांच्याच घरी होतो. फेवरेट आहे आमची मानलेली माणसं. या निमित्ताने तुम्हाला पूर्ण अलिबागचे घर, अलिबागचे माणसं, अलिबागमध्ये तुम्हाला काय खायला भेटतं किंवा ते काय करतात. तर इकडे आम्ही कापतोय पण माणसं किती उभे आहेत बघा. शूटिंग नाही याची इथं उभी राहा बाई. अगं सगळीकडं हे करायचं असतं. येडे अशी काय करतोस? तुम्ही छान बोलता एकदम. अरे तू इथे ये. अरे इथं उभा राहा. मम्मी तुला तर इकडे रेसिपी बनवायला हेल्प होईल इकडे. वेगवेगळे रेसिपी दिसतील आपल्याला. हा नाचणारा माणूस आहे. हा सांगशी तसा तो डान्स करणार. डान्स चांगला करतो तू, मस्त करतोय. कर बघूया कसं दाखव. नंतर करून दाखवा. कवटी ही अशी कापाची आणि नंतर मग ती अशी कापल्यानंतर कोयत्यावर कापायची, असा कोयत्यावर कापाची. 2 तुकडे करायचे. हे बघा मोठा आहे ना, भरलेली आहे, एकदम मोठं आहे. भरलेला टाकू. हो. हे लाल कवट आहे हा. आता ह्या लाल कवटाचा आपण जर रस्सा बनवला ना तर ती चिंबोरी आपल्याला टेस्टी लागतात. ही गावची ही बघा भरलेली ना.
भरलेले आहेत चिंबोरी. आता हा जर तुम्ही रस्सा खालात ना, हे खेकड्याचं कवट आहे काय अंड हा खेकडी नाही आहे, चिंबोर आहे. चिंबोर आहे समुद्रातला चिंबोरा. खेकडी असते ना ती आपली, ती वेगळी असतात. ती रानाची असते. आता बघा हे ऑरेंज आणि हे जरा रेड आहे ना जरा. थोडासा ते मोठे हा एकदम लाल झाला आणि तो तिखट आहे, म्हणजे तयार झालेला त्याला काय कवच. म्हणतात, चिंबोरी म्हणतात. हा चिंबोरी. हा अंडा पक्का तयार आहे याचा. आणि हे त्याचं डुके. ह्याचे पण कालवण सारण म्हणतात ना आपण काहीतरी. ह्याच्या तयार रस्सा बनवायचा या सगळ्याचा. असा रस्सा बनवला ना, आता त्याच्यात वाटण घातलं ना काय मग तो फोडणीवर चांगला होता वाटण टाकल्यावर. सकाळी तिथं किती, सकाळी तो 4 वाजल्यापासून जेवण शिजत. 5 वाजता ती सगळी लोक भाजी बिजी करणार ना, तेव्हा सगळी काप करणार ना. त्याच्यानंतर मग ते मोठे मोठे असे पाचेले जेवणाचे उतरतात. तेव्हा आ? हे बघा जेवणाला लागणारं मटेरियल आहे ते आपल्याला कपाटमध्ये कपाटामध्ये ठेवलेलं आहे. मीठ मसाला खाऊ खायचं सगळ्या असं. हे किती मटेरियल भरणे सगळं केळी पण कपाटात ठेवलेली आहे. आता मग शांती ना फ्रीजमध्ये काढी होतात ना, जेवल्यावर खावा लागतात ना ती. काय नाही कळलं ते काय प्रॉब्लेम. हे बघ काय हे खोलायचं आपलं पूर्वीच आहे ना हे. हा जुना. ही कढी जुनी स्टाईल आहे जुनी. कढी कोयना वरचा कोयना काय बोलतात त्याला कोयना कमी टाक करते तिखट लागेल त्याला. बनवते तसं. म्हणजे कसं तिखट खायची आम्हाला सवय नाही. आता हे तुम्ही लाल मसाला टाकला ना. तिखट लाल. हा गावठी मसाला, भाजलेली मिरचीचा मसाला. बोल काय टाकते ते. भाजलेली मिरचीचा, अशी मिरची आपण बाजारातून आणली काय, तिला सुकवली वाळवली ना काय, ती आम्ही भाजणार चुलीवर भाजली त्यामुळे तिचा मसाला बनवायला नेणार गिरणीत. हे जाड मीठ आहे का आपलं. हा जाड मीठ. जाड मीठ तेज असतं बारीक. असं हा जाड मीठ टाकायचं चवीनुसार. आणखी त्याच्यात काय दुसरा काय नाही. एवढं हेल्प करतात आहे. चांगलं आहे बघा, असं फॅमिली पाहिजे, एक दुसऱ्यांना हेल्प केली पाहिजे. आणि त्याच्यात मग आम्ही असं वाटण केलेलं असतं ना, तोर लावायचा. हे कसलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे का. कांदा खोबरा मिरची आला हा वाटण असतं, तो त्याच्यात वाटण मारायचा. बंद केलं, लय बर्फ होते, भाजी खराब होईल. आणि हे काय टाकलं तुम्ही. तो पण वाटणच टाकले. हे तेच वाटण आहे ना. हा तेच वाटण आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. कुठे लसूण ठेवली आहे. इथं वर खाली सकाळचं संपलावलंय. अच्छा एक्सरसाइज. मला परत वरती लसूण काढताना निघावर. आता बघा अशीच एक्सरसाइज होते इकडे, चढूनच एक्सरसाइज झाली तुमची वरती. आता लसूण काढला, त्याच्यात फोडणीला टाकला. हे तुम्ही तेल टाकताय का. हा तेल आपण जो लसूण निसून टाकतो ना, ते वरची साल असतं ना, त्याला तेच जातं ते. बरोबर असं आहे. साल कधी कमी टाकायचं नाही. ते असं आधी- असेल चालत नाही. सपोर्ट झालं आणि त्याला असं कसं चेचायचं आणि तो मग त्याच्यामध्ये फोडून द्यायचं. म्हणजे लसूण कवर सकट खायची. तो सगळं टाकायचं तुम्हाला आणि ते असं गणपतीवर चेचायचं आणि त्याची वरची साल काढल्याच्या नंतर वास असतो ना लसणाचा, ते निघून जातं ना वरची सालचा. असं हा असा आपण बनवला ना रसा चिंबोऱ्याचा, तर तो टेस्टी लागतो. आता मला आराम आहे, गावात आले ना. आता मम्मीला तुला जरा आराम आहे. आता मी आराम पण ते आता तुम्हाला पण दिसत असेल किती आवडीने माणसं बनवतात ना. हा आता लसूण फोडणी दिली याला, या लसणाची फोडणी दिली ना काय, मग हे असं आपलं थांबायला पाहिजे. थोडंसं तो लसूण थोडंसं हे असं केली ना. आता मोठे मोठे साहेब लोक जे जेवण वगैरे असतात ना, आता याचं ते पुढे टाकायचं आपण देऊ. हळदी भांडणी कापणी सगळं. आता तुम्ही जोडताना शूटिंग करायला पाहिजे. आता चिंबोरी भरलेली टाकली तुम्ही. हा हे आता उद्या हे आता काढून घातलेला आता पण खाऊन बघा, तर उद्याची याची टेस्ट बघतो. आपण बोलतो ना की कालवण मच्छीचा कालवण नेक्स्ट डे खायला, पुढच्या दिवशी खायला अजून मजा येते. म्हणजे तो काढून असतो ना, तो कसा भजत गार झाल्याच्या नंतर, तो भजल्याच्या नंतर आणखी टेस्ट येतं ना. मस्त. आता म्हणजे काय शब्द आहे. बसत म्हणजे ते त्या त्याला सगळं आपण सगळं मिक्स होतं ना. पापड तळाचं, कसले पापड. आता हे तेल टाकला, बीटचं बीटरूट. हा बीट, लाल बीट. लाल बीटचं पापड. अरे वा. आणि हे असं आपले काय तांदळाचे. नाही, उडदाचे पापड. उडदाचे पापड. उडदाचे पापड आहे. उडदाचा पापड. आता हा आपला उडदाचा पापड. एक एक टाक.
आणि इकडे तोपर्यंत आपलं कालवण पण बनतंय. इकडे तर चिंबोऱ्यांचा रस्ताच बनतंय. खेकडा म्हणजे जंगलात. खेकडा म्हणजे जंगलातला. पांढरा असतो ना, पांढरा तो खेकडा. आणि हे चिंबोरी. हे कुठे आपल्याला भेटतात आपल्याला? समुद्रात. ही खारे निम खारा पाणी आणि समुद्रात. आणि तो तिकडचा आहे तो खेकडा, तो गोडे पाण्याचा, तो नदीला असतो. हे खेकडं आपण खेकडं बोलतो ना, हे खेकडं. हे कांबेरी. बघा व्हिडिओ मध्ये आपण जे बघितलं होतं ती चिंबोरी होती. आता हे बघा हे खेकडे आहेत. हे कांबेरी. हे खेकडे, ते खेकडे बोलतो ना आपण, हे ह्याला खेकडे बोलतात. हे मोठी पण असते. हे कांबेरी. हे व्हाईट वाले खेकडे आणि ब्लॅक वाले कांबेरी. कांबेरी. आणि तो आपण खाला तो चिंबोरा. हे बीटचं पापड, लाल पापड आहे तो बीटचा आणि हे सफेद आहे तो. बीटचे पापड तुम्ही असे संस्थेमध्ये बनवता का? हा हे ग्रुप असतं बचत गट सारखं. बचत गटचा. बचत गट मध्ये वेगवेगळेच पापड करून विकतात ना बचत गटवाले. असं पापड केलेलं. आणि हे उडदाचा पापड आपण पण घरी बनवू शकता. म्हणजे आपला पीठ असतं ना, तांदळाचा पीठ असतं, त्याच्यात तो बीटचा कलर, बीट असं मिक्सरला घ्यायचा आणि तो टाकायचा त्याच्यात. चुलीवर बनवून कोंबड्या उघडताना तुम्हाला दाखवीन पाहिजे. हो, आम्हाला कोंबड्या बघायला आवडेल. बरोबर आहे का नाही? हो. कोंबड्या उघडताना दाखवीन. कोंबड्या ढाकलेले दादा दिसणार नाही. आणि 2 कोंबडी अशी हातात धरीन दुसरी. आणि वाटल्यास कापून पण दाखव. कोंबड्या इकडे आहेत आपल्या. कोंबड्या पण उद्या कोंबड्यापासून उद्या सुरुवात. नाही ते घेऊन ठेवूया तो उद्या. हे कोंबड्याचं बोराड आहे. सुटली की बाहेर जातील ना पटापटा. इकडे सर्व कोंबड्या ढाकून ठेवल्यात ना सर्व. एक ओपन आहे तिकडे. हा ती ते नंतर ढाकेल. आमची राखाची आहे. इकडे पण असते. हा तिकडे दिसतात ते 2. आता उजेडात आपल्याला सकाळी उजेडात खूप चांगले दिसते. उजेडात दिसतील तुम्हाला. नाही त्याच्या खाली नाही वाटत गेली. राहू दे आता गेलं. ते बघा ना, ती पिली घेऊन बसली ती बघा. हा बसू द्या, झोपू द्या त्यांना. उद्या तुम्हाला तिकडे दाखवीन बाहेर. बाहेर पण ते समोरच. सोडताना सोडली म्हणजे अशा टोपल्यात घेऊन जाईन बाहेर आणि मग तुम्हाला त्या टोपल्यातच अशी दाखवून जातात. हे सारवलेलं आहे ना. हे सारवण आहे. त्यात सारवण असं तर तुला मस्त भेटला असं सारवण. आवडतो ना जे असं. आणि आपल्या इकडे आता आपल्याला तर नक्कीच आता चूलवरती बघायला भेटणार आहे रेसिपी. आणि ते हे. ते उद्या तुला चुलीवर दाखवते सगळ्या भाकरी भाजून. बघा असं कुठे आपल्याला एन्व्हायरमेंट भेटते. मुंबईमध्ये स्टाईल्स, एसी आणि सर्व काय नाही, मला असतं. हे कसं नॅचरल. जेव्हा मला हे कसं आता चुलीचाच भाग आहे ना मला आपला. सगळा टोटल एवढ्या विभागाचा सगळा दाखवून देईल. तुमची रेसिपी. आपली रेसिपी आता झाली तयार. जेवण आपलं गावठी जेवण शिजायला पाहिजे. चालू होते. ही चिंबोरी आहेत ना, ही चिंबोरी एवढी टेस्टी आहेत ना. कवटी लाल झाली बघ. कशी हिरवी होती. हो. हा, अशीच होती. कर उलट कसं. हे आता ही आपली आता तयार झाली अशी. बघ, आता हा चिंबोरा खाल्लास ना तर तू बोलशील भोनंगला गेलेली तेव्हा मी हा गावठी चिंबोरा खाल्ले. म्हणजे आठवण काढेल ना तुमच्या. आता आठवण काढशी. कारण हा चिंबोरा लईच भारी भेटले. बैक तर भरलेली भेटली चिंबोरी. कारण अशी भेटत नाही सहसा. काय काय पोकळ असतात, मग त्याच्यात काय नाही भेटत. अशी असली ना चिंबोरी कशी मस्त वाटते. हे कवट असेल ना तर तो कवट तो जाड होईल. आता मला सगळं पातळ दिसत होतं ना, आता तो घट्ट होईल. आता खडं झालं खडं. खडं झालं. आणि खावायला किती टेस्टी. आणि तर आम्ही खाल्ला ना की त्याला समजेल बरोबर. त्याच्यामध्ये पाणी नसतं आणि नुसतं प्युअर त्याच्यात डाव असतं. कोथिंबीर टाकता वेळेस आम्ही सुरीने कट करत नाही, हाताने कटिंग करून त्याच्यामध्ये अशा टाकतो. हाताने कट करायची हा. आणि अशी ती रशावर टाकायची. भाजीवर अशावर काही त्याच्यावरती वास मरत त्याच्यात. म्हणजे वयस लागतं ना, तो वयस टाकतो. काय बोलतात बघ. काय म्हणता तुम्ही? हे जे कोथिंबीर टाकल्यावर. कोथिंबीर टाकता वेळेस हे जे टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये तो वयस वास मारतो ना मच्छीला, तो वास येत नाही. तो वास येत नाही. येत नाही. त्यांची भाषा काय बघ. वयस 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 वैस वैस वैस. वैस म्हणजे हे कोळीन पण वैसच बोलतो. वयस कारण ती लागतच वैस आणि ना. ते हे मच्छीवाल्यांना टाकल्याच्या वैसच नंतर लागते. तो वास आहे ना तो वास मरून जातो. म्हणजे तो वास येत नाही आणि खायला टेस्ट लागतो. कोथमीरमुळे. हा, कोथिंबीर. ही आपली मस्त झाली आता तयार झाली मस्त. कशाला हॉटेलला जायची गरज आपल्याला. आपल्याला एकदम आता तयार झाली. हा बघ, हा आता अंडा आहे ना. हा बघ, हा अंडा बघाशी कसा होता दाखव तुला. दिसत होता कसा. हा बघ, आता हा अंडा तयार झाला. हा बघ, हा बघ शिजला. हा बघ ना. आतला ना. हा बघ. अजून होते ना. तो ऑरेंज रेड दिसत होता ते. हा, तो अजून एक तो आता तुम्ही खाल्लाच ना ते किती टेस्टी लागेल. हा रस्ता मी चाकून बघते. मीठ आहे काय नाही ते. मीठ आहे का नाही तू. छान झालाय. जुन्या गोष्टींची एकदम आठवण आली असे. मला आठवण झाली माझ्या आईकडची. हे बघून ना. बघून सगळं असं बघून. पाणी बघा, मुंबईचे पाणी एकदम क्लिअर क्रिस्टल. पण हे जरी असे दिसत असतील तरी ते खूप चांगले आहेत. हं.
है ना? आता पाणी तुला सांगितलं ना तर आता नळाचं पाणी मी दाखवते. आता हा पाणी नळाचा होता. हा पाणी आता इथे बघू खाली गाळ बसली बघितली. हा बघ ह्याला मी आता तुरटी फिरवली. ही तुरटी फिरवली ना तर ही गाळ बाजूला बसली बघितली. अच्छा तुरटी फिरवल्यानंतर हा ही बघ ही तुरटी. म्हणजे आता तुम्ही परत जेव्हा पाणी कराल ना असं तेव्हा मला जरा हा दाखवा. गडूळ पाणी होता ना पण तो लगेच असा क्लिअर नाही होय. तो दुसरी दिवशी क्लिअर होता. हा पाणी जी अशी आहे ना ती तुरटी मी अशी फिरवतो. अशी पाण्याला तुरटी फिरवली ना काय तो पाणी निवळ होतं. हा, म्हणजे आता परत गडूल पाणी आला ना हा. की असं मला एकदा दाखवा आणि आपण नेक्स्ट डे बघूया की कसं होतं. आता त्याच्यामध्ये फिरू शकतोस हा तर खलून पाणी ना म्हणजे हा आपण पिऊ शकतो का मग नंतर? नाही, आता तो नाही पिणार, तो खराब आहे. आता आपण खराब म्हणजे हा म्हणजे जेव्हा पियाचं पाणी येईल ना हो. तेव्हा आपण ह्याला सुद्धा मी फिरून ठेवली ना अशी. असं हा गडूळ आहे ना पाणी हो. याला अशी तुरटी फिरवली ना तर तो सकाळ निवळ पडत एकदम चालेल. निवळ. आपण आता तुम्ही फिरवा आणि हाच पाणी आपल्याला पियायचं पियायचं नाही, पण फक्त आपण उद्या चेक करूया की कसं होतं ते. ती बात आता वेगळी ठेव. ती बालदी आता मी अशी आता हा पाणी तुम्हाला व्हिडिओ मध्ये जरी दिसत नसेल पण नॅचरली तो जरा येल्लो कलर आहे तिकडे. हा येलो कारण या व्हिडिओ मध्ये तुम्हाला व्हाईट दिसतोय तुम्हाला पण ऍक्च्युअली तो येल्लो कलर आहे आता. हा, येलो एकदम लाल गडूळ गडूळ आहे दिसतोय. आणि तो आणखीन गडूळ होता पण ते किती गडूळ असला तरी ही तुरटी फिरवल्यावर ते एकदम निवळ कंच होते. ते खाली गाल बसतो. हा, खाली बसते गाल ती बसली बघ गाल. हा तसं. त्याची गाल नाही आता नंतर त्याला उद्याच्याला त्याला गाल बसेल. आणि हा खास कर आता आम्ही तर नॉन व्हेजिटेरियन आहेत मम्मी व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी तर त्यांनी बिरडा बनवला. लगेच बिरडा वाल आपण ज्यांना म्हणतो बिरडा म्हणतो ते सुद्धा त्यांनी लगेच बनवलं. बनवला आणि आम्हाला चिकन बनवला. अरे वा, आज सगळे तर बरं. आज तर सर्वच आहे म्हणजे घरी खायला. हो चिकन बनवला. व्हेज नॉनव्हेज गावठी पद्धतीचं जास्त मटेरियल नाही त्याच्यात. आता बघणाऱ्यांच्या तर तोंडाला पाणी सुटेल ते बोलतील आता इकडे काय सर्वच आहे. आता अजून बोलतील पप्पू तुझी मजा आहे. मला नेहमी म्हणतात की मला खूप काय खायला भेटतं रेसिपी. आता तर बघा इकडे काय काय भेटतंय. एका टायमाला 3 झाले इकडे. आले आले बिरडा झाला पापड झाला चिकन झाला आणि चिंबोऱ्यांचा रस्सा झाला. बंद करतो आता गॅस. हा, चला आता झालं ना? जेवायला गेली. हा. चला आता आपण जेवू चला. हे वाल भिजत घातले होते हो ते आता भिजत घातले नाही ते आता उद्याला साधारण रात्री आलो ना उशीर झाला ना ताई. थोडा आम्ही मुली तिला- ताई बोलते मी पण येणार होती. येणार होती. आता तुम्हाला इकडे लाईट जरी दिसत असेल तरी आता बाहेर बघा बाहेर तुम्हाला बघा जेवढी लाईट जाते तेवढं बाकी सर्व ब्लॅक ब्लॅक आहे इकडे. साधा असतं साधा. काहीच नसतं नाही. दुसरा काही नसतं त्याच्यात फक्त साधी डिटेल्स असतं रे. साधा शॅम्पल असतं. आता आम्ही इकडे जेवायला बसतोय हं. तर तुम्हाला आता दाखवतो आता आमच्या राईस प्लेट मध्ये आमच्या प्लेट मध्ये काय काय. हं, बोलतोय तू आली असतीस तर बरं वाटलं असता. आता हे ताई बरोबर बोलतात. हं. आता आली असतीस ना तर बिरडा खाला असता पापड खाला असतं चिकन खाला असता भात जेवली असती. एक राहिला अजून. आता काय बनवलं? बिरडा चिंबोरी. पापड, चिकन. चिंबोरी ना. हा चिंबोरी बनवली सागर. चिंबोरी म्हणजे काय बोलली? चिंबोरी बनवली त्यांना- हा, आता बसताव जेवायला. चिंबोरी म्हणजे खेकडे सांगा तिला. हा, चिंबोरी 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 तुम्ही खेकडी बोलताव ना चिंबोऱ्याला. हा मग ती खेकडी ना ही समुद्रातली चिंबोरी आहे ही. मग ती बनवली लाल भडक बघायला येतात रेसिपी मध्ये. हा पकडली नाही आता गमेल आणलेला ना पकडून आणलेली ना झाला ती आता धरली ते गमेला दाखवली काढून दाखवली कापून दाखवली परत मी गॅसवर काढून दाखवली उद्या चुलीवर भाकऱ्या भाजणार. आता जेवायचा ही आता आली असतीस तर जेवली असतीस ना दोनगाशी तर हे अचानक झाला ना. खूप वर्षांनी आता 10 वर्षांनी तरी मी आता अलिबागला आली. मी ह्याच्या एवढं होतं मला लहान वाटतं. होता तेव्हा. ह्याच्यापेक्षा काय ह्याच्या एवढं होतं मी. एवढा पण नाही होता त्याच्यापेक्षा पण कमी होता. हा त्याच्या एवढा होता आणि तो तर एवढासा होता. आता इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. मम्मी आता तुला जरा हलकं तुला काम सोपं आहे आज जरा. आता मी आराम करणार. आज आराम. आणि खरं म्हणजे तर मम्मीला त्याच रिझन साठी आणलेलं थोडस वेकेशन टाइप पण होईल. बिरड्याचा रस्ता बनवलेला मम्मीला. हा मम्मीचा ताट गावचा बिरडा. गावचा बिरडा बघा खाऊन. एकदम ओरिजिनल टणटणीत होशील आता लगेच. आज बघा मस्त मला तुला जेवण बिरडा एकदम नाही रेडीमेड चिकन द्या. एकदम रेडीमेड ताट एकदम समोर आला. ताट आलंय माझ्या समोर. नाहीतर रोज रेसिपी बनवायची. बसा बसा. दगदग असते स्वतःच करा स्वतःच खा. बघ एक टूर आणि माणसं जातात आउट ऑफ इंडिया. माणसं जातात इकडे तिकडे फिरायला. तुम्ही गावी या आणि जरा साध्या माणसांवर राहा. किती मजा येते बघा. आणि जेवणावर कांदा असेल व्हाईट कांदा तर अजूनच मजा आहे. बिटाचे पापड. अजून काय पाहिजे? उडदाचे पापड. अगदी भातावर घातला आपला थोडा हातला रस्ता खा तर दुखा पण येईल जिता झाला काय तुला.
आता इकडे पण माझ्या समोर ते चिकन, बिटाचे पापड, उडदाच्या डाळीचे पापड, चिंबोरी, आपल्या गावातला तांदूळ. मी भाकरी घालणार होती गावाच्या त्याचे. तांदळाचा भात, हो तुला भात. तुला चिकन पाहिजे का बघ, बिरका पाहिजे तुला. तुला आता मी हा पेंदा आहे ना तो उपकून देते. हा. आता त्याच्यात ना काय करून देते? हा बघ असा असा उपकायला लागेल. हा बघ असा हा उपकला ना, हा बघ असा पूर्ण भरलेला हा अंडा आहे. हे आता हे खड्यातून खाल्लेच ना या चिंबोऱ्याचं. हे बघ हम्म. हा बघ हे ते कवटा सगळं लागतं मस्त. हा असा तो कवट खायतला काय तुला समजेल किती टेस्टी चिंबोरा येतो. हे आता धरायचं आणि आपल्या लॉलीपॉप सारखं हे आपण खायचं. हा टेस्ट एक नंबर रे. फक्त तो मी चिंबोऱ्याचा अंडा दिलाय ना तुला काढून कवट, तो खाऊन बघ. तू सांगशील मला रोज घेऊन ये तिकडे. मग आपले गावठी कोंबड्याची अंडी आहेत ना त्याचा हे कोंबडीची अंडीची चिंबोऱ्या तर कांजी खाता तुम्ही? चिंबोऱ्याचा कांजी बनवले ना आता. आमच्या गाव ठिकाणी कांजी बोलतात, कालवण बोलतात, सगळं बोलतात. आता इकडे आमचं जेवायचं काम चालू आहे. चला आता सगळे जेवून घ्या. तुम्ही पण बघा तुम्हाला चिकन पाहिजे काय. चला आता हा ताट आपल्यातनं तर सर्वांचा आहे. तुम्ही पण आता सर्व आमच्या बरोबर जेवायला या. हा, सर्वांनी जेवायला या. Ya, percaya. Tampak.